हॅलो मित्रांनो, मजेत आहात ना? आज आपण TaRaFa सिक्रेट भाषा शिकणार आहोत. मग प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनल, नोटिफिकेशनसाठी बेलची साईन प्रेस करा. सिक्रेट भाषा का शिकावी बरं? तर TaRaFa सिक्रेट भाषा सहज समजणे शक्य नाही व आपण आपल्या मित्रपरिवारांसोबत या भाषेत जर आपण बोललो तर धमाल होईल. म्हणजे कोणाला तुमची भाषा समजणार नाही आणि सगळं सोपं होईल बरं. तर सुरू करूया. सिक्रेट भाषा TaRaFa ही रफ भाषेसारखीच आहे. काही 4 अक्षरी शब्द सरावासाठी आपण घेत आहोत. फक्त लक्षात घ्या की TaRaFa प्रत्येक शब्दाच्या पहिल्या अक्षरानंतर जोडून नवीन शब्द तयार करायचा आहे तुम्हाला. जसे अचरट, तुम्हाला अ नंतर TaRaFa जोडायचा आहे. आटरफ, चरट, अटर फचरट, अटर फचरट. अजगर, अजगर मधला अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फचगर, अजगर, अटर फचगर. अडचण, अडचण या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फडचण, अडचण, अटर फडचण. अडगळ, अडगळ या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फडगळ, अडगळ, अटर फडगळ. अननस, अननस या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फननस, अननस, अटर फननस. अननस. अपचन, अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर पपचन, अपचन, अटर पपचन. अलगद, अलगद या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फलगद, अलगद, अटर फलगद. अवजड, अवजड या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फौजड, अवजड, अटर फौजड. अवखळ, अवखळ या शब्दात अ नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फवखळ, अवखळ, अटर फवखळ. कचकच, कचकच या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फचकच, कचकच, अटर फचकच. कटकट, कटकट या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. अटर फटकट, कटकट, कटर फटकट. कडवट, कडवट या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. कटर फडवट, कटर फडवट, कटर फडवट. कणकण, कणकण या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. कटर फणकण, कणकण, कटर फणकण. कसरत, कसरत या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. कटर फसरत, कसरत, कटर फसरत. कळकळ, कळकळ या शब्दात क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. कटर फळकळ, कळकळ, कटर फळकळ. थोडे उच्चाराविषयी आपण बोलू, पण प्लीज फॉलो करा इंस्टाग्रामवरती. म्हणजे तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता. करवत, करवत या शब्दामध्ये क नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करायचा. उच्चार करत असताना कटर नंतर फरवत असे 2 भाग करून तुम्ही बोलायचं आहे. कटर फरवत. खडखड, खटखड या शब्दामध्ये TaRaFa जोडून शब्द तयार करायचा आहे. खटर फडखड. खडबड, ख नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करा. खटर फडबड, खटर फडबड. गडगड, गडगड या शब्दात ग नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करायचा आहे आणि उच्चार करायचा आहे. गटर फडगड, गटर फडगड. गडबड, गडबड या शब्दामध्ये ग नंतर TaRaFa जोडून शब्द तयार करायचा आहे. गटर फडबड, गडबड, गटर फडबड. घटकण, घटकण या शब्दामध्ये घ नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. घटर फटकण, घटकण, घटर फटकण. चकचक, चकचक या शब्दामध्ये च नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. चटर फचक. चटकण, चटकण या शब्दामध्ये च नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. चटर फटकण, चटकण, चटर फटकण. चटचट, चटर फटचट, चटर फटचट. छमछम, छ नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. चटर फमछम, छमछम, चटर फमछम. जगभर, ज नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. जटर फगभर, जटर फगभर. जनमत, ज नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. जटर फनमत, जन्मत, जटर फनमत. जतपत, ज नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. जटर फपतप, जटर फपतप. जलचर, ज नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. जटर फलचर, जटर फलचर. झटपक, ज नंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. झटर पकपक, झकपक, झटर फकपक. झगमग, ज्यानंतर TaRaFa जोडून शब्द करायचा आहे. झटर फगमग, झगमग, झटर फगमग. टकमक, टटर फकमग.
टकमक टटर फकमक ठक ठक. त्यानंतर टरफ जोडून शब्द तयार करायचा आहे. टटर फक फक टटर फक टक. डगमग डगमग ड नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. डटर फगमग डटर फगमग. ढम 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 नंतर ढ नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. डटर फम ढम. तक तक ट नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. तटर फक तक तटर फक तक. तडफड त नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. तटर फडफड तडफड तटर फडफड. तन्मन या शब्दात त नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. तटर फनमन तन्मन तटर फनमन. तळतळ त नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. तटर फळतळ तळतळ तटर फळतळ. थडथड थटर फडथड थडथड थटर फडथड. थरथर या शब्दामध्ये थ नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. थटर फरथर थरथर थटर फरथर. दगदग दगदग या शब्दामध्ये द नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. दटर फगदग दटर फदगद. धडपड ध नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. धटर फडपड धटर फडपड. धडधड धडधड या शब्दात ध नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. धटर फडधड धडधड धटर फडधड. नटखट नटखट या शब्दात न नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. नटर फटखट नटर फटखट. नटवर नटवर या शब्दात न नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. नटर फटवर नटर फटवर. नरहर नरहर या शब्दामध्ये न नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. नटर फरहर नरहर नटर फरहर. पटकन या पटकन प नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. पटर फटकन पटकन पटर फटकन. पटपट पटपट या शब्दामध्ये प नंतर टरफ जोडून शब्द करायचा आहे. पटर फटपट पटपट पटर फटपट. बरकत बरकत या शब्दामध्ये ब नंतर टरफ जोडून शब्द करायचा. बटर फरकत बटर फरकत. एक वाक्य घेऊया आपण म्हणजे तुम्हाला बरं पडेल. गणपत शरबत आण. तर तुम्ही टरफ भाषेमध्ये बोलणार. गटर फणपत शटर फरबत आटरफ आण. तटरफ अटरफसेट शिटर फिकत टटरफ हा. सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला प्लीज. लाईक करा व्हिडिओला. थँक्यू.